झटपट स्वादिष्टमध्ये आपले स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे मुंबईची फेमस पावभाजी। बघा हे किती सारे साहित्य आहे पावभाजीसाठी, म्हणजे आपली भाजी खूपच छान आणि मस्त होणार आहे। आता पावभाजीसाठी लागणारे साहित्य, हा मी बारीक चिरून कांदा घेतला आहे। हे मी मोठ्या आकाराचे 3 कांदे घेतले आहेत, 4 टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, हे 3 बटाटे आहेत, पाव किलोपेक्षा थोडे जास्तच आहेत, आणि मी हे उकडून घेतले आहेत। शिमला मिरची 2 शिमला मिरच्या घेतल्या आहेत, फ्लावर आहे, आलं लसूण पेस्ट, मटर, हे ताजे वाटाणे आहेत आपले मटार, मीठ, पावभाजी मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर, मस्का बटर आणि हे तेल। आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे मटार, हे पाव किलोपेक्षा जास्त थोडेसे माझे मटार होते, शिमला मिरची आणि फ्लावर, हे सगळ्यात अगोदर आपल्याला उकडून घ्यायचं आहे। आता आपल्याला यात जास्त पाणी टाकायचं नाही आहे, 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे, कारण जास्त पाणी टाकल्यानंतर ते उसळीसारखं आपली भाजी होईल, मग आपल्याला स्मॅश करता येणार नाही। म्हणून आपल्याला हे जेवढंच तेवढंच पाणी टाकायचं आहे। बघा असं जेवढंच तेवढंच टाकायचं। वाटल्यास तुम्ही थोडंसं मीठही टाकू शकता, पण मी मीठ नंतर टाकणार आहे। आता आपल्याला हे मीडियम आचेवर 4 ते 5 शिट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली भाजी आतून छान शिजेल। आपण 4 शिट्या होईपर्यंत वाट बघूया। त्यापूर्वी जर तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। हे बघा मी मध्यम आचेवर 5 शिट्या दिल्या आहेत, आणि आपली भाजी ही बघा छान शिजली आहे। ही बघा आता आपल्याला ती पोटॅटो स्मॅशरने एकदम छानपैकी अशी स्मॅश करून घ्यायची आहे। अगदी सगळ्या भाज्या एकजीव झाल्या पाहिजेत। यात आपल्याला बटाटासुद्धा टाकायचा आहे। आपण हा बटाटा मगाशी उकडून घेतला होता, तोही आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे। बघा छान एकदम स्मॅश झाला आहे। आपल्या सगळ्या भाज्या खूप छान शिजल्या आहेत, आणि पावभाजीसाठी आपल्याला अशा एकदम शिजलेल्याच भाज्या हव्या आहेत। चला तर आपण आता पावभाजी फोडणीला घालूया। सर्वात पहिलं आपल्याला काय घ्यायचं आहे, पावभाजी म्हटलं तर मस्का हा आलाच, आणि आपल्याला मस्का थोडा जास्तीचाच वापरायचा आहे, कारण पावभाजी आणि मस्का या दोघांची एकदम जवळीक आहे। मग मी मस्का टाकला आहे। त्या मस्क्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आपल्याला तेल। थोडा विरघळू दे मस्का आपला। थोडा आता आपला मस्का हा तेलामध्ये आपण विरघळून घ्यायचा आहे, कारण नुसता मस्का टाकला तर मस्का जळून जातो, म्हणून त्याच्या जोडीला आपल्याला थोडंसं तेल वापरायचं आहे। आता आपण सर्वप्रथम याच्यात कांदा घालूया। कांदा आपल्याला छान असा व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे। छान व्यवस्थित आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे। आपला कांदा कसा आता गुलाबी रंग येईपर्यंत हा आपला परतून झाला आहे। आता आपण 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकूया। ती सुद्धा व्यवस्थित अशी आपल्याला परतून घ्यायची आहे। आता आपण टोमॅटो टाकूया। छान परतून घेऊया आपण व्यवस्थित। आता त्यात आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकूया। मी 2 चमचे टाकते। तुम्हाला ही काही तिखट नसते, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार रंगासाठी आपल्याला हे टाकायचे असते टाकू शकता।
हे पण व्यवस्थित आपण अगदी तेल सुटेपर्यंत आता आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा पावभाजी मसाला टाकायचा आहे. 3 चमचे पावभाजी मसाला टाकायचा आहे. पण आता आपल्याला या मसाल्यामध्ये मी आता 1च चमचा टाकते. नंतर मग भाजी करताना मी पुन्हा 2 चमचे टाकणार आहे. आणि तुम्ही हा पावभाजी मसाला कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता. मी सुद्धा रेडीमेड पावभाजी मसाला वापरला आहे आणि तो सहजपणे कुठेही आपल्याला कुठच्याही किराणा स्टोअरमध्ये आपल्याला मिळू शकतो. हे बघा, आता आपला सगळा मसाला तसा एकदम छान एकदम एकजीव झाला आतमध्ये. काही लोक काय करतात की मसाल्याला आपल्या रंग येण्यासाठी आपला जो खायचा कलर असतो तो टाकतात. पण मी त्याऐवजी मी लाल मिरची पावडर वापरली आहे. त्याच्याने छान कलर येतो लाल मिरची पावडरने आणि त्याच्यात तिखटपणाही नसतो. आता आपण याच्यामध्ये सगळ्या भाज्या टाकून घेऊया. बघा, आता या आपल्या भाज्या सगळ्या आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायच्या आहेत आणि छानपैकी अशा एकजीव झाल्या पाहिजेत आतमध्ये. बघा, छान आपल्या या भाज्या सगळ्या एकजीव झाल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये चवीपुरता मीठ टाकूया. थोडंसं पाणी टाकूया जेवढं आपल्याला पाहिजे असेल. खरं तर ही भाजी आपल्याला मध्यमच करायची आहे, एकदम पातळ बनवायची नाही आहे. आणि ही भाजी मी माझ्या घरात 5-6 माणसांसाठी केली आहे. ही भाजी आहे ना, प्रत्येक गल्लीच्या नाक्यावर असते आणि अगदी झटपट होणारी भाजी आहे. आणि आपण ती घरी अगदी झटपट बनवून करू शकता आणि खाऊही शकता. मी जशी तुम्हाला दाखवले तशाच प्रमाणे तुम्ही करून बघा आणि मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता आपल्याला या भाजीला छानपैकी उकळी काढायची आहे. उकळी येईपर्यंत आपण थोडी वाट बघूया. हे बघा, आता आपल्या भाजीला छानपैकी उकळी आली आहे आणि आपली भाजी अगदी सुंदर शिजली आतमधून. मगाशी सांगितल्याप्रमाणे हा थोडासा मसाला एव्हरेस्टचा अजून घालते. 1 चमचा घातला आहे मी. त्याला फक्त असं मिक्स करून घेऊया. आता आपला हा जो मी आता पुन्हा पावभाजी मसाला टाकला होता तो मसालाही छान आतमध्ये मिक्स झाला आहे आणि छान शिजलाही गेला आहे. आता आपली भाजी तयार आहे. पण त्यापूर्वी मी थोडीशी त्यात कोथिंबीर टाकते. आता आपली भाजी ही खाण्यासाठी तयार. आता मी हा मस्का टाकते. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे कारण आपल्याला पाव छानपैकी या मस्क्यात आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आपल्या मराठी भाषेत बुडवून घ्यायचे आहेत त्यांना व्यवस्थितपणे आणि असे छान भाजून घेऊया आपण. कारण पावालाही मस्का असेल व्यवस्थित तर पावभाजीची चव अजूनच वाढते. आणि त्यासाठी आज आपण पावभाजी करताना मस्क्याची कंजूसी बिलकुल करू नका. कारण पावभाजी आणि मस्का हे एक समीकरणच आहे. त्याच्यामुळे मस्का हा आपल्याला पाहिजेच.